लक्ष्मण हाके यांच्या आंदोलनाला नवनाथ वाघमारे यांनी पाठिंबा दिला आहे। अहिल्यादेवी होळकरांचं नाव पुसू देणार नाही, अधिकाऱ्यांच्या कामाकडे लक्ष द्यावं, वडिलांचा वारसा जपा असं वाघमारे यांनी म्हटलंय। तर वाघमारे यांनी पंकजा मुंडेंना देखील हा सल्ला दिलेला आहे। लक्ष्मण हाके यांच्या आंदोलनाला आमचा सुद्धा पाठिंबा आहे, कारण राजमाता राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकरांचं मेडिकल कॉलेजला नाव पूर्वीच दिलेलं आहे आणि ते नाव पुसून जर स्वर्गीय अजितदादा पवारांचं नाव कोणी द्यायचं म्हणत असेल तर नक्कीच त्याला आमचा विरोध असणार आहे। आणि आम्ही अजितदादा पवारांच्या नावाला कधी विरोध करणार नाहीत, परंतु राज्यामध्ये अनेक कॉलेजेस आहेत, अनेक साखर कारखाने आहेत, अनेक दूध डेअरी आहेत, अनेक सूतगिरण्या आहेत, त्याला तुम्ही अजितदादांचं नाव देऊ शकता, परंतु विनाकारण राजमाता राष्ट्रमाता अहिल्यादेवींचे नाव पुसून जर अजितदादांचं कोणी नाव देत असेल तर त्याचा आम्ही निषेध केलाच पाहिजे आणि त्याला आमचा विरोध असलाच पाहिजे।